आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते। त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय। ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत। या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता। ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना। ठाकरे गटाच्या कार्यकर्त्या रोशनी शिंदेंना झालेल्या मारहाण प्रकरणावरून केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी उद्धव ठाकरेंवर प्रहार केलाय। गरोदर महिलेची डिलिव्हरी करायला उद्धव ठाकरे ठाण्यात गेलेले का, अशा शब्दात नारायण राणेंनी टीका केली आहे। पाहुयात पत्रकार परिषदेत नारायण राणे काय म्हणाले। विषय एवढा गंभीर खरंच होता का? बातम्या देण्याचा, हायलाइट करण्याचा, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा हा विषय राज्याचे निष्क्रिय माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे हे ठाण्याला गेले आणि गरोदर आहे, कोणतरी मार लागलाय, कठीण अवस्था आहे म्हणून ते डिलिव्हरी करण्यासाठी म्हणून ठाण्यात गेले। नवीन काम सुरू केलं, मुख्यमंत्री पदावर उतरल्यानंतर काय वस्तुस्थिती आहे म्हणजे ते आता बातम्या सांगितल्या, बातम्या आल्या, लोकांनी पाहिल्या, खरंच त्या महिलेला मार लागला होता का? त्या गरोदर होत्या, माझ्याकडे सर्टिफिकेट आहे डॉक्टरची, ते सर्टिफिकेट आणले आणि त्यामध्ये ते म्हणतात की असं काही नाहीये, त्या गरोदर नव्हत्या आणि मार लागला नाहीये। डॉक्टर उमेश आळेगावकर ही त्यांची सर्टिफिकेट। असं असताना उद्धव ठाकरेंनी जे काय भाषण केलं ना ते महाभयानक केले, भयानक। त्या माणसाला चांगलं बोलता येतं की नाही हा प्रश्न आहे। तुमच्या कोणापेक्षा मी जास्त ओळखतो, जवळून ओळखतो। कोणाला काय झालंय बाय इथे प्रवेश चालू आहे आणि म्हणून त्यांनी जी काय भाषण केलं तिथे ते भाषण मी म्हणेन अत्यंत असभ्य सुराळ भाषा, एखाद्या व्यक्तीविषयी असूया, चीड व मत्सर असते तेव्हाच अशा प्रकारची भाषा वापरली जाते। मुख्यमंत्री पदावर राहिलेल्या व्यक्तीकडून अशोभनीय राज्याच्या संपूर्ण शोभा न देणारी भाषा त्यांनी वापरली, यावरून त्यांच्यावर भाष्य न केलेलं बरं असं मला वाटतं। आपल्या मुख्यमंत्री पदाच्या काळात कायदा सुव्यवस्थेचे 3-13 वाजले होते, त्याला विसरत पडला, त्याला काही कळत नाही आपण काय करतो, त्याला माहित नाही अजून आपण मुख्यमंत्री 2.5 वर्ष होतो का, या 2.5 वर्षात 2.5 तास पण आपण मंत्रालयात गेलो नाही, याचा काही भाव नाही, माहित नाही। त्याचा काही मुद्दा म्हणून तुमच्या माध्यमातून काही नावं पाठवतो। सुशांत सिंग याला का मारलं? आत्महत्या नव्हती, का मारलं? दिशा सालियन तिच्यावर अत्याचार करून का मारलं? ही केस ओपन का झाली नाही? का झाली नाही याची उत्तर आहेत का? हे वाजे कोण आहेत? जावळे आहेत का तुमचे? ठाकरे, उद्धव ठाकरेंचे जावळे आहेत का? नोकरीवर नसताना परत त्यांना नोकरीवर घेतलं आणि क्राईम सारखा विभाग दिला आणि आता ते जेलमध्ये आहेत। अशा रीतीने गुन्हेगारांना मदत करणारा व्यक्ती मुख्यमंत्री होतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।